पाटी पाटी पिंजरा नाही डाल एक डाल दे खाली कशाला आला जाऊन दे मागे जाऊ दे ए गाडी चालू ठेव रे गन्ना इतना डाल दे मला पाण्यात लागलाय ना विक्रम थांब जरा गाडी पुढे घेतली ना आता जायला जातोय थांबा आता बाया विक्रम जरा हे घे आता जाईल कुंभार साहेब जरा हे करा काठीन बघा पिंजरा भाऊसाहेब पिंजरा यो बाहेर जरा सोडता का मी पुढे ढकलतो आणि लोटा पुढे पिंजरा पुढे पिंजरा किती पुढे गेला तर तुम्ही इकडे जेवढं जवळ चला घ्या पिंजरा नाही घ्या मला वेळ काढणार बाकी चला बाकी बघा एकदम इथं फास्ट आहे त्या बाजूला त्या बाजूला लावू दे नको आधी थांब जरासं बाहेर थांब बसले 5 किलो मारा की दोरी आवळा दोरी सोडा नाही ओढत नाही पब्लिक फास आवळा नाही आवडत आहे पपल्या रशी ओढ तिकडे वर नको रशी वर नको लागला थांबा लय ओढू नका ते मरण थांबा आता थांबा पपल्या आता गाडी मागे पाहिजे ए खाली दे खाली गाडी नाही मागे तुम्ही दिसा जरा समोर लपतोय रशी टाका ना हा तेच बघूया की रशी कुठे आहे रशी आणा रशी कुठे आहे कमरेला रशी टाकली ना रशी कुणाला आहे आता येईल तिकडून येईल पुढे गेला काय त्या साईडला कोपऱ्याला गेलाय टाकला कसा तरी काट्या तिकडे नाही तिकड नको तिकड पाहिजे आता त्या साईडनं पाहिजे त्या साईडनं टिवसा करा काय रे गेला होता परत आला पपल्या सीट सोड दुरी तोडा गाडी पुढे गाडी नको पुढे नको जरा थांब घ्या पुढे घ्या दरवाजावर आहे दरवाजावर आहे ओके ओके गाडी
कांद्याला तार द्यायची. ए थांबा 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 येऊ नका. याकडे केव्हाच झाला असतं नाही आतमध्ये गेला थांबा, थांबा. काय करा? केव्हाच गेला असतात दगड घ्या दगड घ्या. दगड बांधलाय ते, बांधलाय. आता तू सुरक्षित आहे बुलट. याच्यावर थांबू नका. फाळक्यावर नको. पिंजरा आत घेऊया. पिंजरा आत टाकला. हे लॉक केला पिंजरा सोडा. सोडा सोडा. हो तिकडे सोडा, पिंजरा सोडा.